नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला शेंगा बटाट्याची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे बटाटे आहेत. हे 2 बटाटे, एक मोठा आणि एक लहान असे उभे चिरून ठेवले आहेत मी. हे शेंगा मी कापून ठेवले. कापल्यावरती असे हे सोलायचे असतात. हे बघा, मी एक तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं आहे. हे असे सोलून घ्यायचे. हे तुम्हाला माहिती पण असणारच आहे, सगळे दाखवतात त्याच्यामुळे, पण मी आपले एक दाखवते तुम्हाला. असे मी सोलून घेतले आणि ठेवले ना. त्याच्यामध्ये नंतर पाणी टाकणार धुवून हे करून. हा कांदे आहेत 2, हे बारीक चिरून ठेवलं आहे. कढीपत्ता फोडणीला, आलं लसणीची पेस्ट, ओलं खोबरं, कोथिंबीर, हिंग फोडणीला, जिरा, मोहरी, मोहरी, हळद, गरम मसाला, मालवणी मसाला आणि चवीसाठी साखर घालायची आणि मीठ आणि फोडणीसाठी तेल. आता मी हे फोडणीला घालते. कढई तापत ठेवली आहे. गॅस स्लो केलेला, आता जरा फास्ट ठेवते. कढई तापली आहे. 4-5 चमचे आपण तेल घालूया फोडणीला. झालं तेल. आता आपण कढीपत्ता टाकूया. तेल तापलंय. गॅस मी फास्ट ठेवला आहे. मोहरी घालून घेऊया, अर्धा चमचा. हिंग घालून घेतला. आता ढवळून घेऊया तो पण. गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता तेल तापलं आहे बऱ्यापैकी. आता आपण कांदा घालून घेऊया याच्यामध्ये. कांदा थोडा भाजू दे चांगला. कांदा चांगला भाजला ना की मग आपण आलं लसणीची पेस्ट घालू याच्यामध्ये. ती पण भाजून येतं. गॅस जरा फास्ट करते म्हणजे लवकर हे होईल. आलं लसणीची पेस्ट घातली मी आता याच्यात. ही भाजी वाटणाची पण तुम्ही करू शकता. जसं आपण उसळीला करतो ना वाटण, कांदा खोबरं भाजून, तशी पण करू शकता. तशी पण मी एक दिवस दाखवेन तुम्हाला. आता ही कांद्यावरची भाजी दाखवते मी. आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालूया. गरम मसाला जरा जास्तच घालायला, म्हणजे सुगंध चांगला येतो याला. आम्ही वास म्हणतो, वास येतो चांगला, पटकन ते तोंडात येतं. तर गॅस जरा बारीक करते. थोडीशी साखर टाकूया चवीपुरती. थोडी टाकायची साखर. मला साखर ना सगळ्यामध्ये, म्हणजे मच्छी सोडून, चिकन सोडून सगळ्यामध्ये मी साखर घालते, कारण चव चांगली येते म्हणून. गोडीसाठी वगैरे अशी घालत नाही मी. मालवणी मसाला घालूया आता. तो पण थोडासा भाजून घ्यायचा. 1 ते 1.5 चमचा घालायचा. बटाटी आहे ना, बटाटी कशी जरा वेळेत गोडूच असते, म्हणून जरा मसाला वगैरे जास्त असेल तर जरा बरी आणखी लागते ती. मसाला चांगला भाजला मालवणी. हळद जरा लास्टलाच टाकायची या भाजीला. अशी फणसाची, केळफुलाची भाजी असे केल्या ना का त्याला हळद जरा मागून टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध चांगला येतो हळदीचा त्याच्यामध्ये. शेंगा घालते. हे शेंगा 2दा धुवून घेतलेत आणि आता पाणी ओतून ठेवलं. ढवळून घेऊया याच्यामध्ये. शेंगा जरा मोठेच ठेवले आहेत मी. भाज्या जास्त शिजल्या काय मग त्या एकदम हे होतात. आता बटाटे पण टाकून घेऊया थोडीशी.
बटाटे पण शेंगांसारखी अशी लांबटच कापली आहे मी, जशी छान वाटते एकदम. आता हळद घालून घेऊया अर्धा चमचा. ढवळून घेऊया. मीठ घालूया, 1 ते 1.5 चमचा घालूया. एकच चमचा भरपूर होईल, थोडंसं जास्त टाकूया, थोडंसं चवीपुरतं. लागलं तर आपल्याला नंतर घालता येतं, असं काय नाही. 2 पेले आता याच्यामध्ये आपण पाणी ओतूया, म्हणजे शिजायला पाहिजे. आणि 10-15 मिनटं म्हणजे शिजेल तसं बघायचं, मध्ये मध्ये उघडून आपण. शिजले काय आपण हे करायचं, झाकण मारून ठेवायचं. आता ह्याला गॅस फास्ट ठेवला आहे मी, म्हणजे शिजतील जरा लवकर. असं ठेवलं आणि त्याच्यानंतर मग शिजून झाल्यानंतर मग कोथिंबीर आणि खोबरं घालायचं. असं करायचं. झाकण मारून ठेवते, म्हणजे त्याला लवकर उकळी पण येईल, शिजेल पण. आता भाजी बघते मी खोलून कशी झाली आहे ती. 1-2दा मी ढवळली उघडून. बघा, गॅस माझा फास्टच आहे. अशी झाली आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं घालूया. हे बघा, शिजली पण चांगली. हे बटाटी शिजली आणि शेंगाही शिजल्या चांगल्या. आता आपण गॅस फास्टच आहे अजून. तर खोबरं घालते. चल बंद कर. जरा पातळ ठेवते, म्हणजे एकदम सुके नंतर ते सुकते नंतर थंड झाल्यावरती. आता याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे माझी भाजी झालेली आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि करून बघा. करतातच तुम्ही, पण अशा प्रकारे करून बघा जरा.